वैशालीच्या टीम मधून स्वागत करूया. छान गायलीस कव्वाली तू. थँक्यू. पण तरी सुद्धा आपण बरोबर नोट लावले तर अजून व्यवस्थित म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने ही कव्वाली होऊ शकते. आला सर. थँक्यू. म्हणजे काही एक मजा सांगू का तुला? आज ना आम्हाला रिहर्सलच्या वेळी खूप टेन्शन आलेलं. आजचा पेपर खूप कठीण आहे. आजच्या पेपरात काही पाठच होत नव्हतं. आधी त्यात चार लाईन गायल्यावर पुढचं सगळं ब्लँक होत होतं. त्यामुळे आजच्या पेपरला मला 70-70% मिळतील की काय अशी भीती वाटत होती. पण आमचा आजचा पेपर छान गेलेला आहे. त्यामुळे आमच्या बाई खूप खुश आहेत. आज चक्क आम्हाला 90% मिळालेले आहेत. याचा अर्थ ठरवलंच तर तू त्या सगळ्या फिअरला ओव्हरकम करू शकते. व्हेरी गुड. हॅट्स ऑफ टू यू. कीप इट अप. मला जो पहिला शेअर जो होता तो थोडासा असं खूप असं म्हणजे त्याच्यात ओलावा कमी होता. पण आफ्टर रिदम तू छानच गायलीस नो डाऊट. मला खूप आवडलं. थँक्यू. 9 मार्क मिळाले 10 पैकी. नो प्रॉब्लेम एट ऑल. ओके. ऑल द बेस्ट. थँक्यू. आणि तुला माहितीये या गाण्याची एक गंमत की मागच्या पर्वाच आपलं महंतीन फेरीमध्ये हे गाणं बेलाताई आणि सलील दादा दोघांनी मिळून सादर केलं होतं. आणि त्याच्यामध्ये ह्या गाण्याचे शब्द सगळे बदलले होते. कारण ते दोघं त्या गाण्यामध्ये भांड भांड भांडले होते एकमेकांशी. आणि त्याचे सगळे शब्द आपल्या आतमध्ये राहुल दादा आहे ना त्यांनी लिहिले होते. तर त्यावेळेला मला स्टेजवर नाही अनाऊन्स करता आलं. पण आत्ता राहुलसाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. आणखीन कव्वाली विषयी ऐकायचं आहे.